कसे काय मंडळी, तर आज पकडले वेगळ्याच गावचा रस्तो आणि आपण होतो करेक्ट नेरूर गावात. आणि नेरूर गावात दिले आणि या साईड जाऊचंही नाही असा तर मुळी जाऊचा नाही. आपण तर ठिकाणाकडे पोहोचलो आणि सगळ्यात पहिला बघितले मोठा तळा आणि ता सुद्धा कमळाच्या फुलांनी भरलेला. तर आपण होतो नेरूर गावातील कलेश्वर मंदिर जवळ आणि भरपूर दिवस कमेंट चालू होते की आमच्या मंदिरात पण येऊन जा. तर आतमध्ये गेल्यानंतर बघितले मोठं आवार आणि तो सुद्धा एकदम टापटीप आणि स्वच्छ. तर म्हटलं आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊन येऊया. बोला श्रीदेव कलेश्वर प्रसन्न. आतमध्ये गेल्यानंतर बघितलंय भव्य मोठा सभामंडप आणि एकदम शांत वातावरण. तर आपण पण पायापाड्यान घेऊया. तर आतमध्ये भाविकांची गर्दी तर होतीच, तर तुम्ही सुद्धा हात जोडून घ्या आणि बोला ओम नमः शिवाय. बाहेरच्या साईडला गेल्यानंतर बघितले अशा प्रकारची छोटी छोटी मंदिरं, समोरच एक सुंदर तुळस आणि अशा प्रकारची मोठी दीपमाळी. तर जाताना कमळाची फुलं तर बघितलेले, तर माझी पण इच्छा झाली की एक कमळाचं फुल काढूया. पुढे गेल्यानंतर बघितलं अशा प्रकारचा सुंदर गुलाबी कलरचा कमळ. तर एक कमळ तर मी काढले आणि कोणाकोणा कमळाची फुलं आवडतात कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा गाडीकडे गेले, गाडी चालू केली आणि पकडलो आपण पुढे